नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत क्रोशेट पर्ल ब्रेसलेट। तर हे दुसरे कलर्ड मण्यांपासून बनवलेलं आहे। तुम्ही बघा, हे ब्रेसलेट क्रोशेटचंच आहे, क्रोशेच्या धाग्याने बनवलेलं आहे। त्याच्यामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे मणी टाकलेले आहेत। मी आज तुम्हाला हे मोत्याचं ब्रेसलेट दाखवणार आहे क्रोशेटमध्ये बनवताना। त्याचं लूप पण मी धाग्यानेच बनवलेलं आहे, त्याला कुठलंही दुसरं हुक अटॅच केलेलं नाही आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता। बघा, हे असं दिसतं ब्रेसलेट। तर हे बनवायचं आज आपण बघणार आहोत। त्यासाठी आपल्याला क्रोशेटचा धागा लागेल। त्याच्यामध्ये हे पर्ल मी ओवून घेतलेले आहेत। फेविकॉल लागेल, सीझर लागेल आणि क्रोशेटच्या धाग्याची सुई 7 नंबरची सुई आहे, ही टुलिपची, ती मी घेतलेली आहे। ब्रेसलेटसाठी आपल्याला 32 मोती लागणार आहेत। मी ते 5 mm साईजचे घेतलेले आहेत। तुम्ही कोणत्याही साईजच्या मण्यांपासून, कोणत्याही कलर्ड मण्यांपासून किंवा मोत्यापासून तुम्ही हे ब्रेसलेट बनवू शकता। त्यासाठी बघा, आपल्याला पहिल्यांदा एक लूप बनवून घ्यावा लागेल। सुरुवातीला आपण हा मोती अडकवण्यासाठी लूपमध्ये टाकलेला आहे, तो करायचा आहे। त्यासाठी बघा, बोटाभोवती दोरा गुंडाळून लूप करून घ्या। बघा, परत एक दाखवते मी। अशा पद्धतीने लूप करून घ्यायचं। तर आपल्याला ते एक मोती बाजूला घ्यायचा। आधी त्याचा एक चेन काढून घ्या, मोती सरकवून घ्या। त्यातून आलेला दोरा काढून घ्या। खूप लूज नको, म्हणून थोडंसं व्यवस्थित करा। एक चेन घ्या इथे आता, आणि शक्य असेल मोत्यातून सुई जर जात असेल तर परत एकदा मधून दोरा काढून घ्या। आणि परत एक मुगा खांब टाकून घ्या। चेन, आणि आता मधून काढलेल्या दोऱ्यांमधून तुम्ही मुके खांब टाकून घ्या, जेवढे बसतील तेवढे। मधून दोरा काढून घ्यायचा, 2 दोरे होतात, मग एक दोरा करायचा। पूर्ण जेवढा आपण गोल केलेला आहे मोत्याला बाजूने, त्या सगळ्या दोऱ्यांवरती मुके खांब टाकून घ्या। अजून एक बसेल। हे पूर्ण लाईन आपण अर्धी पूर्ण करून घेतलेली आहे। आपल्याला मणी वळवून घ्यायचा आहे, पण त्याआधी एक चेन टाकून घ्या, म्हणजे पटकन वळेल। वळवल्यानंतर एक सोडून एक मुका खांब टाकून घ्या प्रत्येकाच्या डोक्यावरती। ते आपल्याला अर्ध्यापर्यंतच करायचं आहे।
ह्याचं आपल्याला ब्रेसलेटचं तयार करायचं. एक मोती पुढे सरकवून घ्या. आणि तो दोरा ओढून घ्या. पहिल्या लूपमधून काढून घ्या. खूप लूज व्हायला नको, असं घ्यायचं आणि खालच्या बाजूने खालचा मणी फिरवून घ्यायचा. एक अडी टाकून खालच्या बाजूने खांब टाकून घ्यायचा. 3 येतील, 3चे 2, 2चा 1. परत दुसरा मोती घ्यायचा, त्याच्यामधून दोरा काढून घ्यायचा आणि परत फिरवायचा. अडी घ्यायची आणि पहिल्या मोत्याच्या दोऱ्यामधून खांब टाकून घ्यायचा. परत एक मोती घ्यायचा, दोरा ओढून घ्यायचा, परत वळवून अडी टाकून खांब टाकून घ्यायचा. सेम प्रोसेसने आपल्याला ब्रेसलेट पूर्ण करायचं आहे. मी यासाठी क्रोशेटचा धागा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर ऊल लोकर अवेलेबल असेल तुम्ही लोकरीमध्ये पण हे बनवू शकता. जुन्या नेकलेसचे मोती वगैरे पडलेले असतील तर यूज म्हणून ते तुम्ही लोकरमध्ये किंवा दोऱ्यामध्ये या पद्धतीने गुंफून छानसं ब्रेसलेट तयार करू शकता. मोती घेतला, दोरा काढून घेतला, फिरवलं, खालच्या मोत्यामध्ये खांब टाकून घेतला. असंच एक एक मोती घेत जायचं. या ब्रेसलेटसाठी मी 32 मोती घेतलेले आहेत आणि लूपसाठी 33 असे 33 मोती होऊन घेतलेले थ्रेडमध्ये. मी 5 mm चे मोती घेतलेले. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या साईजचे मोती घेऊ शकता, लहान साईजचे मोती घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या कलरचे मॅचिंगनुसार मणी घेऊ शकता. एकदम सोपं आणि सुंदर असं ब्रेसलेट तयार होतं. याच पद्धतीने पुढे आपल्याला करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा काही अडचण असेल तर तसं तुम्ही कळवा. आणि तुम्हाला काय आवडतं किंवा काय बघायचं आहे तेही जर तुम्ही सांगितलं तर त्या पद्धतीचे व्हिडिओ मी तयार करून टाकू शकते. बघा, असं एक एक मोती धाग्यामध्ये गुंफत चाललेली आहे. मला वाटतं याचं चोकर म्हणून पण तुम्ही वापरला तर तेही खूप सुंदर दिसेल.
हे सगळे मणी या पद्धतीने गुंफून घ्यायचे आहेत. बघा आता हे शेवटचे 2-3 मणी राहिलेले आहेत. हे पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. हे थोडंसं सावकाश दाखवते परत एकदा. एक मणी घ्यायचा, अडी टाकून घ्यायची, उलट करून खांब टाकून घ्यायचा खालच्या मोत्यामध्ये, खालच्या मोत्याच्या दोऱ्यामध्ये. हा शेवटचा मोती. आता इथे मी तुम्हाला आपण सुरुवातीला जो मोती घेतला तो अडकवण्यासाठी लूप बनवणं दाखवणार आहे. हे या प्रकारचं. त्यासाठी आपल्याला 12 चैन घ्यायच्या आहेत. चैन जास्त घट्ट नको, थोड्याशा लूजच घ्यायच्या. अंदाजे 12 घेतलेले आहेत मी मोतीच्या साईजने. तुम्ही समजा दुसरा तिथे मणी टाकणार असाल मोठ्या साईजचा तर त्या हिशोबाने तुम्ही लूप बनवून घ्या आणि ते उलट करून खालच्या दिशेने मोठ्या खांबाने जोडून घ्या. परत उलट फिरून 12 चैन जे घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक चैनमध्ये एक मुका खांब टाकून घ्या, जेणेकरून लाड होईल. प्रत्येक चैनमध्ये एक मुका खांब स्लिप स्टिच आलं पाहिजे. शेवटचं सगळ्यात खाली टाकून घ्या. आणि एक चेन घेऊन दोरा तोडून घ्या आणि ओढून घ्या. आणि एक्स्ट्रा राहिलेला दोरा आजूबाजूला चेनमध्ये अडकून मग कापून टाका. ब्रेसलेट तयार झालेला आहे. हे असं दिसेल आणि अशा पद्धतीने लूपमध्ये अडकून द्यायचं आहे. फार कमी वेळात आणि सुंदर असं ब्रेसलेट तयार होतं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.